आता आम्ही क्लोजअप वापरतोय गाबांसाठी. क्लोजअप पण चांगला रिझल्ट आहे. आता ही गाय वेळ झाली म्हणजे त्यांचे वार पडणे किंवा अशक्त न होणे, अल्फा एनेमिया, कासाला सूज वगैरे येते ते काही प्रॉब्लेम नाही आहे. किंवा गाभण काळात जे मस्टेड वगैरे होते ते कवर होते, म्हणजे काय व्याल्यानंतर साडाचा वगैरे काही प्रॉब्लेम नाही आहे. याच्या अगोदर काय व्हायचं, वाराचा प्रॉब्लेम व्हायचा, जार अडकून राहायचे, मग ती काढायला लागायची. त्यानंतर मी दुधाचा वगैरे बराच प्रॉब्लेम व्हायचा. पण आता या 2 गायी व्याल्या ते पण त्यांचे वार व्यवस्थित पडले, काही प्रॉब्लेम नाही. हे आत्ता म्हणजे ही परवा व्याली 2 दिवसापूर्वी, पण तिचं म्हणजे दुधाचं पण आहे, चिकाचं पण व्यवस्थित म्हणजे पूर्णपणे तयार झालेलं चांगलं. याच्या अगोदर काय व्हायचं, चिक म्हणजे जे दुधाचं आहे म्हणजे पूर्ण असं क्षमतेने चिक तयार होत नव्हतं, पण त्यात व्यवस्थित झालं आहे. पण अल्फा वगैरे आलेलं नाही म्हणजे ह्याच्यामुळं, कुठलं आपलं क्लोजअपमुळं.